श्री स्वामी समर्थ नमस्कार माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आज आम्ही तुम्हाला असा एक दिव्य मंत्र सांगणार आहोत या मंत्राच्या सहाय्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या घरावरील सर्व संकटे टाळणार आहे तुम्ही तुमच्या घरावरील जेवढं कर्ज आहे ते एका क्षणामध्ये तो फेरून टाकणार आहे त्यामुळे तुम्हाला फक्त तुमच्या मनातून हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा ऐकायचा आहे हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे या मंत्राचा एकवीस वेळा जप केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व प्रश्न सुटतील आणि श्री स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल त्यामुळे प्रेमळ भक्तांनो तुम्हाला तुमच्या आयुष्यात दर तुमच्या संकट येत असतील आणि तुमच्या घरामध्ये खूप अडचणी येत असतील कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे त्यामुळे प्रिय प्रेमळ भक्तांनो तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ माऊलींच्या या मंत्राचा जप एकवीस वेळा करत राहा तुम्हाला असं वाटेल की तुमच्या घरामध्ये खूप पैसा येऊ लागला आहे तुमची अडकलेली सर्व कामं पूर्ण होतील तुमच्या घरामधील ज्या वाईट गोष्टी घडतात त्या गोष्टी कधीच घडणार नाहीत त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही हा मंत्र फक्त तुमच्या मोबाईलवरती चालू करून सोडून द्या केव्हा तुम्ही तुम्ही हा मंत्र ऐकला तरी चालेल तुम्हाला नक्कीच याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही साक्षात श्री स्वामी समर्थ माऊलींचा हा मंत्र हा दिव्य मंत्र हा मंत्राची शक्ती नाही तर एक भव्य दिव्य कहाणी आहे त्यामुळे प्रिय प्रेमळ भक्तांनो तुम्ही हा मंत्र ऐकत राहा या मंत्राने तुमच्या घरामध्ये खूप सारा पैसा येतो आणि तो पैसा तुम्हाला कायमस्वरूपी टिकत राहतो त्यामुळे भक्तांनो आयुष्यामध्ये जगत असताना खूप सारे संकटे येतात आपल्याकडे कधी पैसा असतो कधी नसतो परंतु आपण हरून जाण्याची गरज नाही आपल्या पाठीमागे कोणीच नाही असं समजायचे नाही तुमच्या पाठीमागे साक्षात हा मंत्र उभा आहे आणि हा मंत्र तुम्हाला जगण्याची एक आशा दाखवतो त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही तुमच्यासोबत हा मंत्र म्हणजे साख्या स्वामी समर्थ आहे असे समजायचे आहे तुम्हाला वाटते की आम्ही खूप सारा कष्ट करतो परंतु आमच्याकडे काहीच राहत नाही एकही रुपया माझ्याकडे टिकत नाही भक्त हो आयुष्यात तुम्हाला खूप मजबूत व्हायचे असेल खूप पैसा कमवायचा असेल तर नक्कीच हा मंत्र तुम्हाला प्रभावी ठरणार आहे त्यामुळे भक्त हो माझ्या प्रिय स्वामी रायांनो हा मंत्र तुम्हाला खूप मोठा यशाचा मार्ग दाखवणार आहे तुम्ही फक्त शांत चित्ताने हा मंत्र ऐकायचा आहे आणि जो कोणी भक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल जास्तीत जास्त शेअर करेल जास्तीत जास्त लाईक करेल त्याला लवकर मी आशीर्वाद देईन जेणेकरून ते भक्त अजून खुश होऊन जातील आणि तुम्हाला खुश करण्यासाठी हा मंत्र खूप पॉवरफुल ठरणार आहे त्यामुळे भक्त हो चला तर मग आपण या मंत्राला सुरुवात करूया मंत्र पुढील प्रमाणे ओम श्री धनदाने लाभदायकाय नमः ओम ला श्री धनधान्य लाभदायकाय नमः ओम श्री धनधान्य लाभदायकाय नमः श्री धनधान्यलाभदायिकाय नमः ॐ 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 श्री धनधान्यलाभदायिकाय धन नमः ॐ श्री धनधान्यलाभदायिकाय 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 नमः ॐ धनधान्यलाभदायिकाय नमः ॐ श्री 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 धनधान्यलाभदायिकाय नमः श्री धनधान्यलाभदायिकाय नमः ॐ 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 धनधान्यलाभदायिकाय नमः ॐ श्री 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 धनधान्यलाभदायिकाय नमः ॐ धनधान्यलाभदायिकाय नमः ॐ श्री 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 धनधान्यलाभदायिकाय नमः श्री धनधान्यलाभदायिकाय नमः ॐ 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 श्री धनधान्यलाभदायिकाय नमः